जैवविविधतेचं खुलं भांडार म्हणजे देवराई. निसर्गाला देव मानणाऱ्यांचा गाभारा म्हणजे देवराई. नैसर्गिक संकटांना पुरून उरणारी ताकद म्हणजे देवराई. माणसांच्या अस्तित्वाचा भाग म्हणजे देवराई. सखोल चर्चा, देवराईचे अंतरंग. सहभाग प्राध्यापक मोहन बेटावतकर. नमस्कार, मी देवयानी वरसकर. देवराई हा शब्दच असा आहे की जो प्रत्येकाच्या हृदयाला जाऊन भिडतो. देवराई ही प्रत्येक जिल्ह्याचं असं बलस्थान आहे की त्याच्यावरती त्या जिल्ह्याचं कित्येक वर्षापासूनचं अर्थकारण आणि जे काही तिथलं समाजकारण, तिथलं जे काही अंतरंग आहे ते दडलेलं असतं. आपण अर्थकारण म्हणजे शब्दशः अर्थकारण नको म्हणूया, परंतु ऑक्सिजनची देवाणघेवाण हे जे काही अर्थकारण आहे ते देवराईशीच निगडीत असं आहे. कित्येक वर्षापासून या देवराया, ह्या प्रत्येक गावामध्ये असलेल्या देवराया ह्या त्या गावातील लोकांचं श्रद्धास्थान तर आहेच, परंतु या देवरायांनी त्या गावातल्या ऑक्सिजनची जी लेवल आहे ती देखील अबाधित राखण्यासाठी गेली कित्येक वर्ष न बोलता निमूटपणे काम केलेलं आहे. आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्याच दृष्टिकोनातून जर बघितलं तर एका झाडाच्या देवराईवरून काही एकरात पसरलेल्या देवराया आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिसतात. या देवरायांची ही बलस्थानं आहेत इथल्या लोकांची, इथल्या संस्कृतीची. आणि ही देवराई म्हणजेच काय आहे, या देवरायांचं अंतरंग काय आहे, देवराई काय असते, त्याची संबोधनं काय आहेत, या सगळ्यांची माहिती आज आपण घेणार आहोत प्राध्यापक मोहन बेटावतकर सर यांच्याकडून. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे कोकणसाद लाईव्हमध्ये. बेटावतकर सरांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर बेटावतकर सर हे वास्तुतज्ञ आहेतच, परंतु त्याचबरोबर अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र, रंगशास्त्र अशा अनेक शास्त्रांचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर हे प्रोफेसर होते आणि प्रोफेसर की करताना देखील त्यांनी या सगळ्या गोष्टींचा व्यासंग बांधून ठेवलेला होता आणि या व्यासंगातूनच त्यांनी अनेक पुस्तकांचं वाचन केलेलं आहे. अनेक पुरातन ग्रंथ त्यांनी वाचलेले आहेत आणि त्याच्यावरती त्यांची झालेली परीक्षणं, त्यांनी केलेले संवाद हे खूप प्रसिद्ध आहेत. आपल्या कोकणसाद लाईव्हवरती देखील त्यांनी रामरक्षा स्तोत्र या संदर्भातले जवळजवळ 15 एपिसोड दिलेले होते आणि ते खूपच पॉप्युलर झालेले होते. तर अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाकडून आज आपण जाणून घेणार आहोत देवराईचं अंतरंग. सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमस्कार. सर, देवराई म्हटलं की एक वेगळी आत्मीयता आपल्याकडे जागृत होते. देवराईला जसं आध्यात्मिक अधिवास आहे किंवा देवराईबद्दल आध्यात्मिकतेने जेवढं बोललं जाते तेवढंच पर्यावरणाच्या दृष्टीने देखील देवराईचा खूप चांगल्या पद्धतीने अभ्यासही केला जातो. मुळात आधी देवराई म्हणजे काय, देवराई ही संकल्पना काय आहे, इथपासूनच आपण सुरुवात करूया. चालेल. देवराई ही संकल्पना जर कधी आपण विचार केली तर ढोबळ मानाने आपण असं सांगू शकतो की देवाच्या नावाने जपलेलं, राखलेलं वन किंवा जंगल याला आपण देवराई म्हणू शकतो. त्याच्या मागे काहीतरी देवाचं अधिष्ठान असं असतं. आणि हे जे जंगल आहे हे बोटावरती मोजण्या इतक्या वृक्षांपासून तर शेकडो हेक्टर ज्याची व्याप्ती आहे अशा जंगलापर्यंत पण हे असू शकतं. आणि ते देवाच्या नावाने राखलेलं असल्यामुळे त्याला देवराई असं म्हणतात. अशी ती संकल्पना आहे. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की एका झाडापासून कित्येक हेक्टरपर्यंत अशा देवराया पसरलेल्या आहेत आणि देवराई म्हणजे देवाचं अधिष्ठान कुठेतरी आहे म्हणूनच त्याला देवराई. राई म्हणजे एक म्हणजे आपल्याकडे म्हणतो राई म्हणजे झाडं किंवा समूह असं म्हटलं जाते. आणि ही देवराई म्हणजे त्या झाडांमध्ये कुठेतरी देव आहे म्हणून त्या समूहाला देवराई असं संबोधलं जाते. मग अशी जी देवराई आहे किंवा अशी जी संरक्षित वनं आहेत ती आहेत कुठे कुठे, काय सांगाल या संदर्भात? देवराई हा जो कन्सेप्ट आहे, ही जी संकल्पना आहे, ही तसं बघितलं तर सगळ्या जगभर आढळते. म्हणजे फक्त भारतातच आहे देवराई असं नाही आहे, तर ती जगभर आढळते. पण त्यातल्या त्यात
एशिया, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या 3 खंडांमध्ये या प्रकर्षाने आढळतात. याच्या मागे त्याची कारणमीमांसा पण आहे. कारण हे 3 असे खंड आहेत की ज्या ठिकाणी जास्त आदिवासी किंवा वनवासी जमात आहे. बरोबर. आणि तसं पाहिलं तर ह्या देवराईशी निगडीत कुठला समाज असेल तर तो जवळपास आदिवासी किंवा वनवासी आहे. बरोबर. त्यामुळे ह्या 3 खंडांमध्ये आढळतात. पण त्याचबरोबर युरोपमध्ये पण हा कन्सेप्ट किंवा ही संकल्पना आहे. युरोपमध्ये त्याला चर्च फॉरेस्ट किंवा सॅक्रेड फॉरेस्ट या नावाने ते आहे. ती देवराई सदृशच आहे, पण ते असं समजलं जातं की हे चर्चसाठी राखलेलं वन आहे. त्याच्यामुळे त्याला चर्च फॉरेस्ट म्हणतात. त्याला ते पवित्र समजतात. तिथे कोणाला जाण्यास मज्जाव असतो. ते लाकड ते तिथल्या कुठल्याही झाडाच्या कुठल्याही भागाचा ते उपभोग घेत नाही, वापर करत नाही. जशी देवराई कन्सेप्ट आहे आपल्याकडे, तोच कन्सेप्ट तिकडे आहे, फक्त त्याचं नाव चर्च फॉरेस्ट किंवा सॅक्रेड फॉरेस्ट आहे. पण जाता जाता मला अजून एक सांगता येईल की जगभर या ज्या काही देवरा आहेत, या सगळ्या देवरायांना म्हणजे युरोप सोडलं तर आफ्रिका म्हणा, ऑस्ट्रेलिया किंवा आशिया, त्याच्यातला प्रिडॉमिनंटली आपण भारताचा विचार केला तर या ठिकाणी या सगळ्या देवरांना तिथल्या बोली भाषेमध्ये फार सुंदर सुंदर नाव आहे. त्यामुळे अशा प्रकारची ती संकल्पना आहे. म्हणजे असं काही त्याला सांगता येत नाही की हे कुठे सापडतं. फक्त युरोपमध्ये हा कन्सेप्ट हा तुरळक आहे. पण जास्त जर कधी विचार केला की देवराय जास्त प्रमाणात कुठे आहे तर ते आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि भारत म्हणजे बरोबर. एशिया या खंडामध्ये आहे. एशियामध्ये त्यातल्या त्यात भारतामध्ये जास्त आहे देवरायांचं प्रमाण. बाकी पण आहे. आता कंबोडिया किंवा इतर जिथे जिथे आपली हिंदू संस्कृती गेली आहे तिथे तर देवराय मेंटेन केलेलाच आहे. पण त्या कुठेतरी देवळाच्या मालकीच्या असतात किंवा काहीतरी असतं. पण तो कन्सेप्ट तो सेम आहे. त्याच्या मागची धारणा तीच सेम आहे. त्याच्या मागचे जे काही गोष्टी आहेत म्हणजे ज्या आपल्या मनामध्ये जी संकल्पना आहे, जे मी सांगितल्यानंतर आपल्या सगळ्यांना कळेल, ती संकल्पना मात्र इथून तिथून सगळीकडे सारखी आहे. मग ते एशियात असू दे किंवा आफ्रिकेत असू दे किंवा ऑस्ट्रेलियात असू दे, ती बरोबर. सेम संकल्पना. बरोबर. असं. आता जसं तुम्ही सांगितलंत की जास्ती देवराया ह्या आशिया किंवा आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आढळतात किंवा या खंडांमध्ये आढळतात. त्याची कारणं सुद्धा आहेत. कारण आपल्याकडे मुळात आधी झाडं ही जास्त आहेत आणि आफ्रिकेची जंगलं हा आपण लहानपणापासून गोष्टींमध्ये ऐकत आलेला भाग आहोत की आफ्रिकेच्या जंगलामध्ये, आफ्रिकेच्या घनदाट जंगलामध्ये ॲलन नावाचा एक शिकारी होता. ही गोष्ट लहानपणापासून ऐकत होतो. त्यामुळे हे जे आहे देवराई ही किंवा घनदाट जंगल किंवा अरण्य ही संकल्पना तर निश्चितच आपल्याकडे म्हणजे भारतात तर ती पूर्वापारपासून आहे. कारण आपलं जे काही जीवनमान आहे तेच मुळात आधी झाडांवरती अवलंबून आहे. त्यामुळे त्याच्यावरती निश्चितच झाडांची संख्या किंवा ह्या देवराया ह्या आपल्याकडे फार पुरातन कालापासून इथे आहेत. जसं आता तुम्ही सर म्हणालात की या देवरायांना युरोपमध्ये जर गेलं तर सॅक्रेड फॉरेस्ट किंवा चर्च फॉरेस्ट म्हणून संबोधलं जायचं. अशा पद्धतीने आणखीन काही नावांनी म्हणजे आपण मराठीमध्ये देवराई म्हणतो, ह्या देवराईला आणखीन कुठल्या कुठल्या नावांनी संबोधलं जातं? हा, प्रत्येक बोली भाषेमध्ये देवरायांना नावं दिलेली आहे. म्हणजे ज्या स्टेटमध्ये जाऊ त्या स्टेटमध्ये ज्या बोली भाषा आहेत किंवा जसं फॉर एक्झाम्पल आपण आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर कोकण हा एक रिजन आहे, विदर्भ आहे किंवा पश्चिम महाराष्ट्रातले, त्यांच्या बोली भाषेमध्ये वेगळे संस्कार आहे. त्यांची जी तिथली लोकल लँग्वेज आहे त्याला त्यांचा विशिष्ट ऍक्सेंट असतो किंवा त्या प्रकारचे काही संस्कार असतात आणि ते त्या पद्धतीने बोलत असतात. मग वऱ्हाडी भाषा असू दे, कोकणी भाषा असू दे, त्याच्यात मालवणी आहे तुमची किंवा इतर अशा ज्या काही गोष्टी आहेत किंवा सातारा कोल्हापूरकडची रांगडी भाषा आहे. तर हे सगळे ज्या काही गोष्टी आहेत या त्या पद्धतीने ते लोक वापरत असतात आणि त्यांची लोकल नावं त्या देवरायांना असतात. म्हणजे एकतर नीट विचार केला तर 98% देवरायांना विशिष्ट नावं आहेत. त्यातल्या त्यात आपण जर कधी काही वानगी दाखल नावं बघायची तर जसं मराठीमध्ये देवराई म्हणतात तसं हिंदीमध्ये त्याला देवबन असं म्हणतात. बर. त्याचबरोबर मध्य प्रदेश आणि याच्या वरचा जो भाग आहे छोटा नागपूर या ठिकाणी त्याला देवरहाट म्हणतात. देवरहाट याचं कारण असं आहे, हाट म्हणजे बाजार ऍक्च्युअल त्यांच्या लोकल लँग्वेज. पण त्यांचं असं मत आहे की त्या बाजाराला ते कुठेतरी पवित्रता मानतात असं. कारण ते विशिष्ट सणाच्या काळामध्ये त्या बाजारात जाण्याची त्यांची पूर्वापार पद्धत होती. त्याच्यामुळे त्यांनी या देवराईला देवरहाट असं नाव दिलं.
तर आपल्या कोकणामध्ये म्हणजे कोकणाच्या खालच्या भागात गोव्याचा विचार केला तर त्याला देवाचार असं नाव आहे, हं. की जिथे देवाचा वास असतो म्हणून त्या देवराईला देवाचार म्हणतात. तर कर्नाटकात आपण अजून खाली गेलो तर त्याला देवर काढू म्हणतात बर. किंवा देवर कान असं नाव आहे. हे त्यांच्या तिथलं असलेलं नाव आहे. पण कर्नाटकात नुसत्या देवरायांचे जर कधी नावांचा विचार केला म्हणजे त्याला संबोधण्याचा जर कधी विचार केला तर हे संबोधन फार वेगवेगळ्या पद्धती आहे. काही देवर कान म्हणतात, काही देवर काढू म्हणतात, अजून काही वेगवेगळे त्यांच्या बोलीभाषेमध्ये नाव आहे. तसंच अजून आपण खाली गेलो याच्यात केरळमध्ये तर त्याला तिथे काऊ असं नाव आहे. हं. पण आंध्र प्रदेशामध्ये ह्या देवराईला फार सुंदर नाव आहे. त्याला पवित्र क्षेत्रालू असं म्हटलेलं आहे, की बर. जे क्षेत्र अत्यंत पवित्र आहे असं त्याला पवित्र क्षेत्रालू म्हटलंय. तसंच आपण पश्चिम बंगालमध्ये गेलो तर त्या पश्चिम बंगालमध्ये एक वेगळंच त्याला नाव दिलेलं आहे. ते जे काही आहे त्याला हरिथान म्हणतात. म्हणजे हरी म्हणजे त्यांच्या दृष्टीने देव आणि देवाचं ठिकाण असलेलं हरिथान. तर ओरिसामध्ये त्याला ठाकुरम्मा म्हणतात. बघा ओरिसामध्ये आता रथयात्रा झाली आणि हो, आपल्याला माहिती हो. आहे ओरिसा हा कृष्णाला देव मानतो बरोबर. आणि म्हणजे त्यांचं सगळं जीवन हे कृष्णाशी निगडित आहे. होय. तर त्याच्यामुळे त्याला ते ठाकूर म्हणतात, ठाकूरजी. तर अशा ठाकुराचं स्थान असलं म्हणून ठाकुरम्मा ही देवी आहे पण तिथे कृष्णाचं स्थान आहे आणि म्हणून त्याला ठाकुरम्मा म्हणतात. पण मॅडम जर कधी या सगळ्या नावांचा विचार केला तर मणिपूर मधलं ह्या देवराईचं नाव मला खूप आवडलेलं आहे. याचं कारण आहे मणिपूरमध्ये त्याला उमंगलाई असं म्हणतात. बर. उमंग म्हणजे आपल्याला माहिती आहे की आत्मिक आनंद किंवा हो. एखाद्या आनंदाची घटना, आणि लाई म्हणजे आणणं, की ज्या जंगलात अरण्यात गेल्याबरोबर आपल्या जीवनामध्ये काहीतरी आनंददायक घडतं बरोबर. असं ते ठिकाण म्हणजे उमंगलाई. बरोबर. असे असंख्य नावं आहेत प्रत्येक याच्यात, पण वानगी दाखल एवढे नावं आहेत असं. नक्कीच. सर आत्ता जेवढी तुम्ही नावं सांगितलीत ती एवढी चपखल आहेत देवराई साठी. म्हणजे आपल्याला देवराई हे नाव जेवढं भावते तेवढंच उमंगलाई हे जे आहे मणिपूरमध्ये एक टोक म्हणजे आपलं एक टोक आहे आणि भारताचं एक टोक मणिपूर आहे, की जिकडे उमंगलाई की जिथे म्हणजे एक हर्ष होतो, एक उमंग म्हणजे एक अत्यंत आनंद आपल्याला वाटतो. अशा पद्धतीचं नाव तिथे दिलेलं आहे. आणि तशाच प्रकारच्या म्हणजे पूर्ण साऊथ म्हणजे दक्षिणेकडून पूर्ण या पूर्वेच्या प्रदेशांकडे जसजशी आपण जातो तसतसं ह्या देवराईला दिलेली नावं ही त्याला अनुसरून आहेत. त्याचं जे महत्त्व आहे ते अधोरेखित करणारी अशीच आहेत. आणि असं असताना जसं तुम्ही म्हणालात की उमंगलाई, मला वाटते आपण म्हणजे आम्ही विशेषतः जी कोकणात राहणारी माणसं असतो ती ज्यावेळेस काही कामानिमित्त आम्ही मुंबईला जातो त्यावेळेस ट्रेनने जात असू किंवा बाय रोड जात असू, बाय कार जात असू, आपण साधारण पनवेल म्हणजे इंदापूर आणि हे क्रॉस केलं, पनवेलच्या साईडला आलो की आम्हाला वाटते की नाही बाबा आम्हाला जरा श्वासाला काहीतरी थोडंसं वेगळं वाटतंय. हे जे काही आहे आणि तेच जेव्हा पनवेल क्रॉस करून परत आम्ही आमच्या दिशेला मार्गस्थ होतो कोकणाकडे, त्यावेळेस पुन्हा हा श्वासातला जो फरक आहे तो आम्ही आयडेंटिफाय करू शकतो का? कारण प्युअर ऑक्सिजन असलेला श्वास आणि प्रदूषित ऑक्सिजन असलेला श्वास ह्याच्यातला फरक निश्चितपणे आपल्याला समजतो. आणि ही जी काही उमंग आहे, ही जी काही उमंगलाई असते की जी मुंबईतून आम्ही परत कोकणाकडे येताना अनुभवतो, त्याचं कारणच कदाचित हे देवराई किंवा ह्या झाडांमध्ये असावं असं मला वाटते. आणि आपण तर एवढी सुंदर नावं सांगितलेली आहेत ह्या सगळ्या आपल्या प्रदेशातली ह्या देवराई संदर्भातली. निश्चितच सर देवराई ह्याची जी काही संकल्पना आहे ती केवळ आदिवासींपुरती किंवा तिथल्या ते जे कोणी वनवासी होते किंवा ज्या वनांमध्ये राहायचे यांच्यापुरती मर्यादित नाही आहे. तर एकूणच देवराईचं हे नाव छोटं परंतु त्याची जी व्याख्या जी मोठी आहे ती आणखीन विस्तृत करून सांगितली तर निश्चितच आमच्या दर्शकांना त्याचा उपयोग होईल. मग सांगतो तुम्हाला, देवराई हा जो कन्सेप्ट आहे, ही जी संकल्पना आहे ही मुळातच अगदी अर्वाचीन नाही आहे, ही अतिशय प्राचीन आहे. हां, म्हणजे ह्याचे दाखले वेदामध्ये पण सापडतात. ते कसे मी पुढे सांगतोच तुम्हाला. पण देवराई ह्या कन्सेप्टवरती आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड काम झालेलं आहे. दुर्दैवाने त्याकडे दुर्लक्ष केलंय. हे काम धर्मानंद कोसंबी म्हणा, डॉक्टर व्ही डी वर्तक
यांनी पण खूप काम केलेलं आहे. त्यांचा जो मुलगा आहे म्हणजे जे डॉक्टर अजित वर्तक, हे पण या संदर्भात काहीतरी काम करताय. म्हणजे पुढच्या पिढीत पण ते काम चालू आहे. त्याचबरोबर माधव गाडगीळ यांनी पण खूप काम करून हो ठेवलेलं आहे. हो. आणि हे सगळे त्यांचा अगदी बेसिक प्रश्नापासून तर याच्या ऱ्हासापर्यंतची कारणं इथपर्यंत त्यांचा सगळ्यांचा या तिघांचा तर नक्की अभ्यास आहे. म्हणजे याबद्दल करून ठेवलेलं आहे. पण धर्मानंद कोसंबींना तर त्या अजून एक भर घातली, ती म्हणजे त्यांनी त्या धर्मानंद कोसंबींचा वेदाचा चांगला अभ्यास होता, तर त्यांनी वेदातले दाखले दिलेले आहेत की त्या काळात पण कसं देवराई हा कन्सेप्ट वेदामध्ये होता. फक्त नाव वेगळं होतं, त्याला महावन म्हणत असत. ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण हे सगळं आहे. पण हा नुसता वेदांपुरता धर्मानंद कोसंबींनी सांगितला तरी सुद्धा काही असे बाकीचे असे ग्रंथ आहेत. वृक्षायुर्वेद उदाहरणार्थ, हा ग्रंथ पुरातन काळामध्ये ऋषींनी लिहिलेला आहे. हं. त्या ऋषींचं जे नाव होतं ते अगस्त्या ऋषी असं नाव होतं. अगस्त्य नव्हे, अगस्त्या ऋषी. आणि त्यांनी त्या वृक्षायुर्वेदमध्ये भर घातलेली आहे. परंतु ह्याच्यामध्ये पण पवित्र वन किंवा पुनीत वन या नावाने ह्या देवराईच्या कन्सेप्ट बद्दल लिहिलेलं आहे. बर. पण जर कधी आपण अजून अलीकडे आलो, ही 3-4 हजार वर्षापूर्वीची गोष्ट झाली, पण आपण जर कधी पहिल्या किंवा दुसऱ्या शतकामध्ये आलो कालिदासाच्या काळामध्ये, तर कालिदासाने जे उत्कृष्ट नाटक लिहिलेलं आहे विक्रम आणि उर्वशीवरती, विक्रमोर्वशीय या नावाचं, या नाटकामध्ये पण देवराईचा उल्लेख. बर. आणि जसं जसं आपण इतर याच्यामध्ये गेलो तेव्हा त्या देवराईचे उल्लेख नंतर हळूहळू मध्ये मध्ये येतच असतात. पण आपण थोडस आता वेदांकडे वळू, कारण त्याचा मी उल्लेख केलेला होता. हं. तर वेदामध्ये 3 वनांचा, 3 अरण्यांचा किंवा 3 जंगलांचा उल्लेख केलेला आहे. त्यातलं पहिलं वन आहे तपोवन, बर. दुसरं आहे महावन आणि तिसरं आहे श्रीवन. हं. हे तिन्ही वन कुठल्या प्रकारचे आहेत याचा पण उहापोह वेदामध्ये केलेला आहे. मुळात वेदाविषयी मी एक गोष्ट सांगतो की ज्याचा माझा अभ्यास असल्यामुळे मी सांगू शकतो की वेदामध्ये अशी कुठलीही संकल्पना नाही आहे की ज्याचं एलॅबोरेशन त्याच्यामध्ये दिलेलं नाही. बरोबर. तर ते ह्या तपोवन, श्रीवन आणि महावनाचा का देणार नाही? त्याच्यामध्ये अतिशय छान डिस्क्रिप्टिव्ह त्याच्याबद्दल दिलेलं आहे. त्यातलं पहिलं जे मी तुम्हाला सांगितलं तपोवन, हे तपोवन म्हणजे पवित्र वन. याच्यामध्ये ऋषीमुनींनी तप करण्याची ती जागा होती आणि ऋषीमुनींचं वास्तव्य होतं. आणि हे इतकं पवित्र समजलं जायचं की ह्या वनामध्ये सामान्य जनांना प्रवेशास बंदी होती. ते अच्छा. फक्त ऋषीमुनींनीच फक्त वापरायचं वन होतं. मग त्यांच्या हवनासाठी लागणाऱ्या सामुग्री असू देत किंवा मग त्यासाठी लागणारे फळं फुलं इतर असू देत, पण ह्याच्यासाठी ते राखीव होतं. आणि ते राखीव आणि त्याला पवित्रता इतकी होती की तिथे इतर कोणी जाण्यास धजावत नसतं. त्याच्यामुळे हे पहिलं झालं तपोवन. दुसरं आहे महावन. महावन म्हणजे एक राखीव, देवाच्या नावाने राखीव ठेवलेलं जंगल असायचं, ज्या जंगलामध्ये सामान्य जणांना प्रवेश नसायचा, परंतु त्याची निगा राखणी ही काही ठराविक समाजाकडे दिलेली असायची. त्याची राखणदारी त्यांनी करायची. ते वनाचं क्षेत्रफळ वाढेल कसं हे बघायचं, परत त्या वनाची आगीपासून वगैरे सुरक्षा करायची. परंतु त्या वनात पण सामान्य जणांना जायला परमिशन नव्हती, प्रवेश निषिद्ध होता. म्हणजे ही एक देवराईची कन्सेप्ट आहे बघा, महावन. बरोबर. आणि तिसरं जे होतं श्रीवन. श्रीवन हे लोकवस्तीच्या आसपास लावलेलं असायचं. सामान्य जनांनीच त्याची वाढ केलेली असायची, संगोपन केलेलं असायचं. हं. परंतु त्यातला सगळ्यात महत्वाचा भाग असा होता की सामान्य जनांना जो लाकूड फाटावा लागेल, जे फुलं फळं किंवा इतर गोष्टी लागतील किंवा त्यांच्या घर बांधणीसाठी जे काही लाकूड फाटा लागेल, हे सगळं त्यांनी या श्रीवनामधून प्राप्त करून घ्यायचं. हं. पण त्याच्यासाठी अट पण त्या वेदामध्ये दिलेली आहे. आणि ती अट अशी असायची की तुम्ही जेवढे लाकडांचा किंवा जेवढे वृक्ष तोड कराल त्याच्या दुप्पट वृक्षांची तुम्ही लागवड केली पाहिजे. बर. असंही ही पूर्वापार आलेली संकल्पना आहे. म्हणजे आपण जे समजतो की हे जे काही आहे वनराई किंवा आपण याला देवराई म्हणतो, या देवराई हा कन्सेप्ट अगदी फार पुरातन काळापासून आला. आजही भारतात जर कधी विचार केला तर 700 ते 800 वर्ष जुन्या अशा देवराया आहेत. हो.
हेच नाही तर त्या देवरायांमध्ये तितकेच जुने वृक्ष पण आहेत. आणि अजून जर कधी विचार केला, भारताचा विचार केला, तर भारतात राजस्थान, गुजरात आणि आपलं कोकण हे थोडस अपवाद आहे त्याला. हे सोडलं तर उरलेल्या पूर्ण भारतातल्या ज्या देवराया आहेत, या देवराया एक तर आदिवासींनी जपलेल्या आहेत किंवा नाही तर फारच क्वचित अशा आहेत की ज्या खाजगी मालकीच्या आहे आणि त्या मालकीच्या नावाने ओळखल्या जातात. बरोबर. अजून एक सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की भारतातल्या सर्व राज्यांमध्ये देवराया आढळतात. हिमाचल प्रदेशामध्ये सगळ्यात जास्त देवराया आहेत. बरं. परंतु अच्छा. भारतातल्याच मिझोराम आणि नागालँड या दोन्ही राज्यांमध्ये एकही देवराई नाही. अच्छा. त्याचं कारण मी नंतर सांगणारच आहे. पण तू बघा, हा इतका विरोधाभास. अगदी कोकणाचा विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मागे एक सर्वे झाला होता, त्याच्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त देवराया आहेत. हो. आणि त्यातल्या बऱ्याचशा प्रायव्हेट आहेत, म्हणजे खाजगी मालकीच्या पण आहेत आणि बाकीच्या सामान्य जनांनी जपलेल्या आहे मॅडम. हो. म्हणजे हो. जर कधी एखादा एक सर्वे जो झालेला आहे मागचा, तर भारतामध्ये जवळपास 1.5 लाख देवराया आहेत. त्यावेळेस त्या देवराया कोणाच्या मालकीच्या आहे, कोणी जपल्या आणि कोण त्याची राखणदारी करते, हे त्या सर्वेमध्ये होतं सगळं. तर या सर्वेमध्ये एक झालं की या 1.5 लाख देवरायांपैकी जवळपास 1,15,000च्या वरती देवराया या आदिवासींनी जपलेल्या आहेत. बरोबर. फारच थोड्या सामान्य जणांनी जपलेल्या आहेत किंवा खाजगी मालकीच्या आहेत. पण तू त्यातल्या त्यात आपण जर कधी महाराष्ट्राचा विचार केला तर कोकणात जास्तीत जास्त देवराया या सामान्य कोकणी माणसाने जपलेल्या आहेत. हे एक वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. त्याचं कारण तर मी पुढच्या काही प्रश्नांमध्ये घेणारच आहे. पण तू बरं. हे आपण बोलतोच आहेत, कोकण साध आहे, कोकणाविषयी बोलतोय, देवराई विषयी बोलतोय, तर ही खास आपल्या माणसाची प्रवृत्ती आहे की त्याला झाडांवरचं असलेलं प्रेम आणि ते त्याच्यामुळे बरोबर. हे सगळं आहे. पण तू यातलं अजून एक सांगण्यासारखं असं आहे, हे थोडंसं डिस्क्रिप्टिव्ह मी मुद्दाम सांगतोय कारण ही संकल्पना मला लोकांमध्ये रुजवायची आहे. तर देवराई म्हटलं की बहुतेक मी हे परत रिपीट करतो की जास्तीत जास्त वनवासी किंवा आदिवासींनी या देवराया एकतर निर्माण केल्या, राखल्या किंवा जपल्या किंवा संरक्षित केल्या. पण तू त्यांनी एक काम फार पूर्वापार चालत आलेलं, ते म्हणजे ह्या देवराईमध्ये कुठल्या तरी एका देवतेची स्थापना केली. बरोबर. आणि त्यामुळे त्या बहुतेक आपल्या भारतातल्या ज्या देवराया आहेत, त्या देवराया त्या देवराईतील देवतेच्या नावानेच ओळखल्या जातात. आता हे एक नुसतं एक भाग झाला या देवराईतल्या संकल्पनेचा. पण तो वैशिष्ट्यपूर्ण असं आहे मॅडम की ह्या देवरायांच्या नावाच्या बाबतीत पण भारतभर एक कॉमन पॅटर्न आढळत. बघा म्हणजे काय, आपण एका सूत्रामध्ये बांधल्या गेलेलं की त्यांच्या नावामध्ये कॉमन पॅटर्न आहे. आणि अजून त्यातली कॉमन गोष्ट सांगायची तर या देवरायांमध्ये जवळपास 70 ते 75% देवरायांची नावं ही मातृदेवतांची आणि 25 ते 30% नावं ही पितृदेवतांची. बरं, या नावांमध्ये देवतेची नावांचा जर कधी आपण विचार केला तर तो खरंच संशोधनाचा विषय. म्हणजे मी जेव्हा त्या नुसत्या नावांचा अभ्यास करायला घेतला तेव्हा मी फार अचंबित होऊन गेलो. बर. कारण तिथे कुठल्या देवराईला कृष्ण, विष्णू, राम किंवा सरस्वती, लक्ष्मी अशी कुठलीही नावं नव्हती. अशी कुठल्याही प्रकारची नावं नव्हती. परंतु त्याची नावं काय होती, आता आपण थोडंसं महाराष्ट्रातल्या काही देवरायांची नावं उदाहरणादाखल. आधी मी मातृदेवतांची नावं. मातृदेवतांमध्ये कालकाई होती, मरियाई होती, शिरकाई होतं नाव, वरदाई होती, वाघजाई होती, जुनाई होती, जनाई होती, रांजाई होती, विंझाई होती, सोनजाई होती. बघा तुम्ही या नावांचा पॅटर्न काय आहे ते. आणि जर कधी पितृदेवतांचं जर कधी घेतलं तर पुणे आणि सातारा भागातल्या काही याच्यातले मी 2-3च नावं सांगतो. भैरवबा आहे, चेलोबा आहे, रोकडोबा आहे, म्हसोबा आहे, ही अशी नावं आहेत. आता या नुसत्या नावांचा जर कधी विचारात आपण घेतलं तर बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं की राम, कृष्ण वगैरे अशी सामान्य नावं नाही आहे, सामान्य देव. हो. ह्या अशी नावं आहेत की जी लोकल आहेत. आता विंझाई, रांजाई, ती मरियाई वगैरे ह्या नावात म्हणा किंवा म्हसोबा, रोकडोबा, चेलोबा, भैरोबा ह्या नावांचा जरी नुसतं विचार केला आपण, यांचा उच्चार जरी केला तरी सुद्धा बघा एक मनात काहीतरी धाक निर्माण होतो. बरोबर.
हा धाक कशामुळे असतो माहितीये का? नीट जर कधी आपण त्याच्या मागच्या कारण मीमांसेचा विचार केला तर तो धाक म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे हा कुठला तरी असा देव आहे की ज्याचं देवाचं आपण जर कधी प्रॉपर काही केलं नाही तर ह्याचं नक्की कोप कोप होईल. होईल. हा, ह्याच्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे त्या देवाच्या दर्शनाला जातानाच मानसिकता अशी असते की हा कोप पावणारा देव आहे, त्याच्यामुळे याचं सगळं काही रितसर असलं पाहिजे, जसं दिलेलं आहे तसं केलेलं पाहिजे. आणि मॅडम, हीच खरं त्याच्या मागची खरी यशस्वीता आहे की आज या ज्या वनरायांचं जे आहे, देवरायांचं जे आहे, हा ऱ्हास का नाही झाला, तर त्याच्या मागे ह्या देवतेंची नावं आहे आणि देवतेंचं अधिष्ठान आहे. बरोबर. बघा, निव्वळ ह्या धाकामुळे कोणीही या देवरायांच्या बद्दलचे जे काही नियम आहेत हे आज तागायत कोणी तोडलेले नाही. त्याच्यामुळे दोन गोष्टी कॉमन आहेत. आदिवासींनी करताना, देवराया निर्माण करताना त्यांनी त्या देवतेचं अधिष्ठान निर्माण केलं. त्या देवता नॉर्मली या स्थानिक आणि अशा धाक आणणाऱ्या नावाच्या होत्या. आणि त्याचबरोबर एक विशिष्ट प्रकारची नियमावली पण प्रत्येक देवराईच्या अनुषंगाने ही तिथल्या समाजामध्ये पसरलेली असते. प्रत्येकाला ती पाठ असते. तिच्या आसपास जो समाज राहत असतो, तिच्या आसपास जी स्थानिक लोकांची वस्ती असते, या लोकांच्या अगदी अबालवृद्धांना ती नियमावली पाठ असते. आणि आज तागायत असा अनुभव आहे की ह्या कुठल्याही प्रकारच्या देवराईच्या कुठलाही नियम या अबालवृद्धांनी आगळीकडून तोडलेला नाही. आणि निवळ हे आणि हेच कारण आहे की ह्या देवराय खरोखर अजूनही टिकून आहे. बरोबर. नाही तर स्वार्थी समाजाने कधीच ह्या देवरायांचा ऱ्हास करून, तिथल्या सगळ्या लाकडाचा उपयोग करून आज ही जी पृथ्वीच्या श्वासाची स्थानं आपण ज्याला म्हणू, देवराईचं बरोबर. दुसरं नाव, ही स्थानं कधीच नष्ट करून टाकली असती, नक्कीच. नष्ट करून टाकली असती. नक्कीच, नक्कीच. आत्ता जो तुम्ही उल्लेख केलात की देवरायांचा म्हणजे पृथ्वीच्या श्वासाचं स्थान, म्हणजे आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरता किंवा कोकणापुरता किंवा भारतापुरता विचार नको करूया, तर आपण वैश्विक विचार जर केला तर निश्चितच ही जी झाडं आहेत, ही जी काही वनराई आहे, ह्या ज्या देवराया आहेत, ही खरं म्हणजे आपली फुफ्फुसं आहेत, आपलं श्वासाचं स्थान आहे. आणि तेच जर आपण काढून टाकलं तर श्वास न घेता गुदमरून माणूस मरून जसा जातो, तशी ही पृथ्वी लोप पावायला काय फार वेळ लागणार नाही. आणि त्याच्या दृष्टिकोनातून हे जे काही संरक्षण आहे ते निश्चितच केलं गेलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी जशी आदिवासी जमात की आपण नेहमी गोंड लोकांचा नेहमी उच्चार केला जातो, उल्लेख केला जातो. मध्य प्रदेशातले असू देत किंवा गोंड लोक असू देत, त्यांच्याकडून खूप चांगल्या पद्धतीने या जंगलांचं, या अरण्यांचं, या वनांचं संवर्धन केलं जाते. आणि ते देव म्हणून, अक्षरशः देव म्हणून या झाडांचं संगोपन करत असतात. आणि त्यातलं एखादं जरी झाड जर कोणी जरी तोडत असेल किंवा जर तुटलं दुर्दैवाने, तर त्यांना प्रचंड त्याचं दुःख होते. आणि जर एखादा झाड तोडणारा जर त्यांना जर कोणीतरी जर मिळाला तर त्याला ते जिवे मारायला सुद्धा कमी करत नाहीत, इथपर्यंत त्यांची मजल जाते. कारण ते त्याला श्रद्धास्थानी मानत असतात. आणि निश्चितच अशा पद्धतीने जर संवर्धन जर झालं तर आपण गेल्या काही दिवसांपासून बघतोय की पावसाचं जे पर्जन्यमान आहे ते अनियमित होत चाललेलं आहे. गेल्या काही वर्षात पावसाचा जो ट्रेंड आहे, मान्सूनचा जो ट्रेंड आहे, तो बदलत चाललेला आहे. आणि त्याची जर कारणं जर बघितली तर त्याचं मूळ कुठेतरी या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असंच म्हणायला पाहिजे. सर, आत्तापर्यंत तुम्ही जसं देवरायांची माहिती दिली किंवा त्याची विस्तृत माहिती दिली, त्या कशा पद्धतीच्या देवराया होत्या माणसासाठी किंवा कोण तिथे जावं न जावं, या व्यतिरिक्त या देवरायांच्या संदर्भातले काही नियम आहेत का? आणि हे नियम कसे असावेत, काय असावेत, ते माणसांनी केलेलेच आहेत निश्चितच, परंतु त्यासाठी काही वेगळी त्यांनी वैशिष्ट्य अशी काही जपलेली आहेत का? नाही, एक गोष्ट नक्की आहे मॅडम, खूप चांगला प्रश्न आहे आणि हा अगदी अनुषंगाने आलेला प्रश्न आहे. मी त्याचा उल्लेख पण आधी केला होता की आदिवासींनी ज्या देवतेचं स्थान त्या देवराईमध्ये निर्माण केलेलं आहे, त्या एक तर त्यांनी सिलेक्टिव्ह त्या तिथल्या डायटी म्हणजे तिथली जी काही देवता आहे ही तिथे स्थापित केलेली आहे. आणि त्याबरोबर काही नियम त्यांनी बांधलेले आहेत. हे इतके काटेकोरपणे पाळले जातात की आज तागायतचा अनुभव आहे की कोणीही देवराईतल्या झाडाचा
जर कधी तिथे नियम असेल की हे पान वापरायचं नाही, तर ते पान पण कोणी वापरत नाही. बरोबर. काही देवरायांमध्ये असे नियम आहेत मॅडम, की त्या देवराईचं इतकं ते सर्व परिसर इतका पवित्र मानला जातो की तिथला दगड आणायला पण परवानगी नसते. आणि हा नियम अगदी लहान मुलं पण काटेकोरपणे पाळतात आसपासच्या वस्तीत. याचं कारणच आज जर कधी आपण श्रद्धेचा विचार केला तर लोकांच्या मनामध्ये देवतांबद्दलची श्रद्धा कमी झाली आहे. परंतु आज तागायत मी हे आदिवासी किंवा हे जे काही वनवासी लोक आहेत जे ह्या जंगलाच्या आसपास राहतात आणि ज्यांना त्या देवराई बद्दलची माहिती आहे, ते सर्व त्या देवराईमध्ये जाताना सगळे नियम पाळून जातात. कोणीही तो नियम तोडायला धजावत नाही. एखाद्या वादळामुळे देवळातला वृक्ष तुटला तर जसं तुम्ही आता गोंड समाजाविषयी सांगितलं, तसाच भारतभरच्या काय जगभरातल्या सगळ्या आदिवासींना दुःख होतं. कारण ते निव्वळ त्या देवतेला देव मानतात असं नाही देवराईतल्या, तर त्या तिथला प्रत्येक वृक्ष हा पवित्र असतो. हेच नाही तर त्या देवराईतील पाण्याचा जो स्रोत असतो, बरोबर. हा पाण्याचा स्रोत पण ते पवित्र मानला गेलेला असतो. त्यामुळे तिथली प्रत्येक गोष्ट ही पवित्र असते. आणि म्हणून ह्या देवराईची जे काही नियमावली आहे ही अत्यंत काटेकोरपणे पाळण्याची सवय ह्या देवराईच्या आसपास राहणाऱ्या स्थानिक लोकांच्या अंगवळणी पडलेली असते. तर हे सगळं देवराई मुळातच आपण विचार केला तर ही पुरातन कन्सेप्ट आहे. बरोबर. आणि पुरातन त्याच्यामुळे फार या आत्ताच्या आदिवासी वनवासी किंवा इतर लोकांच्या पूर्वजांनीच ही निर्माण केलेली आहे किंवा राखलेली आहे. म्हणजे मला राखलेली आहे म्हणायचं कारणच असं आहे की ह्या देवराया फार पुरातन काळापासून कोणी निर्माण नाही केल्या. बरोबर. त्यांनी तो एक ठराविक परिसर ठरवून टाकला की एवढ्या परिसरातल्या वृक्षांना हात लावायचा नाही. ही देवाच्या नावाने जपलेलं वन आहे, इथे देवाचं अधिष्ठान आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी जे काही नियम तयार केले ते सगळे नियम त्यांनी पाळत आहे. हे त्याच्या आणि त्या देवतेची जोड दिल्यामुळे ते निव्वळ वन तर पवित्र झालंच, परंतु त्यातली प्रत्येक गोष्टीला पावित्र्याचं स्थान मिळालं. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. नाही तर मी परत ते उद्धृत करतो की इतका लालची समाज झालेला आहे कलियुग, बरोबर, की त्याला जिथे जमेल तिथे निसर्गाचं कुठली तरी निसर्गाशी प्रतारणा करायला आवडते. अगदी आता 20 जूनचं उदाहरण घेतलं तर शेवटी त्या समुद्राच्या खाली टायटॅनिक शोधायला जे अब्जाधीश लोक गेलेत त्यांचा किती विचित्र प्रकारे मृत्यू झाला बघा ना. एवढा प्रचंड त्यांच्याकडे पैसा असतानाही एका श्वासासाठी ते धडपडत होते. बरोबर. हे सगळं कशामुळे घडलं तर ह्या पंचमहाभूतांना उगाच तुम्ही वेठीच धरायला सुरुवात केली. हे जंगल पण पंचमहाभूतांचा एक भाग आहे ना. आणि म्हणून तो कन्सेप्ट आपल्याकडे का चांगला आहे आणि त्याच्याविषयी जास्त जागरूकता का असायला पाहिजे याचं निव्वळ एकमेव कारण आहे. आणि मॅडम ते म्हणजे या देवराया जपल्याच पाहिजे. ही फुफ्फुस आहेत आपल्या पृथ्वीची आणि त्यामुळे ह्या देवरायांचं महत्व आहे. आणि ह्या देवरायांविषयी अजून जर कधी आपण विचार केला तर काही गोष्टी मात्र एकदम कॉमन आहेत जगभर नुसत्या भारतातच नाही. काय कॉमन आहेत तर एक म्हणजे हा जो देवराईचा परिसर आहे, मग त्याला सॅक्रेड ग्रोव्ह म्हणू दे त्यांना किंवा चर्च फॉरेस्ट म्हणू दे किंवा ते आफ्रिकेतले ऑस्ट्रेलियातले आदिवासीच आहेत, त्या आदिवासींनी जपलेले वन आहेत. ह्या देवरायांचा सगळा परिसर हा पवित्र मानला जातो. एक दुसरी गोष्ट, या देवरायातील जे वृक्ष आहेत, ज्या झुडूप आहे, ज्या वेली आहेत, त्याचं प्रत्येक फूल फळ पान साल त्याचं मूळ हे सगळं पवित्र मानलं गेलं. आणि तिसरी गोष्ट, जर कधी ह्या देवराईमध्ये पाण्याचा स्रोत असेल तर तो पाण्याचा स्रोत पण पवित्र मानण्याकडे कल आहे. बरोबर. मग हे सगळं जर कधी त्याला पवित्र मानलं तर त्याच्यासाठी मग काही नियमावली आहेत, काही बंधन आहेत. मग ही बंधनं पण अगदी कॉमन आहेत. म्हणजे त्याच्यात पण अगदी कुठलाही आदिवासी असू दे भारतातला, त्यांची बंधनं जवळपास सारखी आहेत. आता काही आपण उदाहरणादाखल बघू. काही देवरायांमध्ये इतकी पावित्र्यता आहे की त्या देवरायांमध्ये तुम्हाला आत शिरायला परवानगी असते परंतु जाताना चप्पल घालायची नसते. बरोबर. काही ठिकाणी पुरुष देवता असल्यामुळे तो
अतिशय कोपिष्ठ आणि त्याचं सगळं सोळं असल्यामुळे रजस्वाला स्त्री जायला नको म्हणून स्त्रियांना प्रवेश बंदी असते. बर. काही ठिकाणी असं असतं की तिथला जो पाण्याचा स्रोत आहे त्याला पावित्र्यता बहाल केलेलं असतं, त्याच्यामुळे तिथे हातपाय धुवायला पण बंदी असते. त्याच्यामुळे अच्छा. तो जलाशय हा पोल्युशन फ्री असतो. बरोबर. काही ठिकाणी असं आहे की तुम्हाला तिथले फुलं आणि फळं वापरता येतात, पण तिथली वाळकी काडी आणायला पण परमिशन नसते, ती परवानगी नसते. काही देवरायांमध्ये तर अजूनही असं आहे की त्या देवरायांमध्ये तुम्ही तिथला दगड पण बाहेर आणू शकत नाही. म्हणजे ह्या आणि असे असे असंख्य नियम त्याच्या भोवती असतात. काहींच्या ठिकाणी असं असतं की बा तिथे तुम्ही फक्त देवदर्शनाला जाऊ शकताय, बाकी तुम्हाला काहीच जायला परमिशन नाही, किंवा इतर काही ठराविक भागामध्ये तुम्ही जाऊ शकता त्या देवराईच्या, इतर मध्ये जायला प्रवेश बंदी आहे. पण हे जी काही बंदी केलेली असते, ही जी बंधनं घातलेली आहेत, या बंधनांच्या मागे कारणमीमांसा एकच आहे की त्या झाडांना क्षती पोचता कामा नये. बरोबर. ते जे नैसर्गिकरित्या वाढलेले झाड आहेत, तिचे निसर्गामध्ये जो प्राण्यांना अधिवास बहाल केलेला आहे निसर्गाने, तो टिकून राहावा. आणि अल्टिमेटली हे जे पृथ्वीचे फुफ्फुस आहेत जंगल, यांची कुठेतरी अबाधित्व असावी, याच्या बरोबर. मागे तीच कारण. नक्कीच आपण सर. हे म्हणजे हे नियम आहेतच आपले, म्हणजे जसे तुम्ही सांगितलं की अनेक प्रकारचे नियम आहेत. कुठल्या देवरायांमध्ये कोणी जावं, म्हणजे त्याच्यामध्ये जर जलस्रोत असेल तर त्याचं संवर्धन आणि संगोपन, किंवा तो निखळ झरा तो तसाच वाहण्यासाठी काय करायला पाहिजे, इथपासूनचे बरोबर. नियम घालून ठेवलेले आहेत. आणि ते नियम असायला पाहिजेत, नाहीतर ह्या देवराया कधीच नष्ट झाल्या असत्या. हे सुद्धा त्याचं एक बरोबर. दुसरं कारण आहे. परंतु असं असताना मला आता जेव्हा आपल्याबरोबर मी बोलत असताना पटकन एक डोक्यामध्ये असा विचार आला की आज आपल्याकडे आकेशिया किंवा आफ्रिकन ते निलगिर असं लावण्याचा फार एक प्रघात पडलेला आहे. आणि ही आकेशियाची झाडं आता अक्षरशः नको झालेली आहेत, कारण त्याचा एवढा त्रास व्हायला लागलेला आहे. आणि त्या झाडांमुळे बाकीची जी आपली पारंपरिक जी झाडं आहेत, पारंपरिक म्हणण्यापेक्षा आंबा, फणस, काजू, जांभूळ अशी जी, वड, पिंपळ अशी जी झाडं आहेत ती लुप्त व्हायला लागली आहेत अक्षरशः. म्हणजे एक काळ असा येईल की मुलांना चित्रामध्ये ही झाडं दाखवावी लागतील, अशा पद्धतीने त्याचा ऱ्हास होतोय आणि नवीन झाडं लावली जात नाही आहेत. मग देवराई ही जेव्हा संकल्पना पुरातन कालापासून जेव्हा निर्माण झाली, किंवा ती जसजशी पुढे येत गेली अगदी आत्तापर्यंत, मग अजूनही या देवरायांमध्ये झाडं लावण्यासाठी एक काही विशिष्ट ट्रेंड आहे का? किंवा सरकारने सांगितलंय की बाबा आकेशिया लावा, तर आकेशिया सुद्धा लावला जातो, आकेशियाची सुद्धा झाडं लावली जातात, असं काही आहे का? तुम्हाला काय वाटते? नाही, ते मी तुम्हाला सांगतो त्याच्या मागचं कारण. मुळातच अॅकेशिया वगैरे हे झाडं देवराईंमध्ये आढळत नाही. याचं कारण असं आहे की आता या गेल्या 20-25 वर्षामध्ये नवीन देवराई निर्माण झाली असा काही भाग दिसला. हा, एखाद्या परिसराला देवराई म्हणून घोषित केलं हा भाग वेगळा, पण तू कोणीतरी देवराई निर्माण केली आहे आणि त्याच्यात अॅकेशिया लावला असं होत नाही. बरोबर. याचं कारण मुळातच असं आहे की देवराई हा कन्सेप्ट ज्याच्या शरीरामध्ये आणि मनामध्ये भिनलेला असतो, त्याला या झाडांविषयीचं आत्यंतिक प्रेम कारणीभूत असतं. बरोबर. आणि ज्याला या झाडांविषयीची माहिती आहे, तो मनुष्य कधीही भूजल पातळीला नुकसान पोहोचवणारे, जमिनीचा स्तर बिघडवणारे अॅकेशिया म्हणा, निलगिरी म्हणा, इतर सुबाबूळ वगैरे असे झाडं लावत. शासनाने त्या काळामध्ये कुठलाही विचार न करता आपल्या पारंपरिक झाडांना डावलून परदेशी झाडांना इथे लावण्याची जी काही एक विशिष्ट पद्धत आणि विशिष्ट प्रकारचा प्रचार केला, त्याचा आज शासनाला पण त्याच्याबद्दलचं दुःख जाणवत आहे. बरोबर. कारण त्याच्यामुळे काय नुकसान झालं, सुबाबुळला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की हे सागाला रिप्लेस करेल. असं कसं होऊ शकतं? ते बरोबर. झालं नाही. सुबाबुळ सारखं काहीही कामाचं नसलेलं झाड दुसरं नाही. कारण बघा, त्याचं इंधन पण असं आहे की ते फार लवकर जळतं. बरोबर. आणि ते असं लवकर जळत असल्यामुळे त्याचा उपयोग पण काही होत नाही. त्यामुळे हे जे काही शासनाने पूर्वी विचार न करता
किंवा ज्यांनी आयव्हरी चेंबरमध्ये बसून काही पण निर्णय घेतले, कुठल्या तरी प्रदेशाच्या नियमांचं अंधानुकरण केलं, त्याचं सगळे दोष जे बाहेर आलेत, त्याच्यामुळे शासनाने मात्र त्याची आता दखल घेतलेली दिसते. कारण सामाजिक वनीकरणामध्ये आता कोणी सुबाबूळचे झाडं वाटत नाही. बरोबर. उलट आता वड, पिंपळ, लिंब, हो. उंबर अशा प्रकारची झाडं लावण्यास उद्युक्त केल्या जातात. असं आहे. बरोबर. सर, आत्तापर्यंत तुम्ही म्हणजे आजच आपण ह्या देवराईच्या संदर्भातला हा पहिला भाग बघतो आहोत आणि तुम्ही अत्यंत मौलिक अशी माहिती सांगितलेली आहे. खरं तर देवराई हा विषय 5 किंवा 6 प्रश्नांमध्ये आटपणारा नाही आहे, कारण त्याची व्याप्तीच एवढी मोठी आहे की त्याचं विस्तृत माहिती लोकांना देणं आणि त्याची माहिती लोकांनी घेणं ही अत्यंत आवश्यक आहे. ही काळाची गरज आहे असं मी म्हणेन. कारण जर आपण झाडं जपली, जर आपण जंगलं आपली जपली आणि जर पुन्हा तसंच वनसंपदा आपली जर वाढली, तर हे जे काही आपण जे बघतोय ओझोनच्या थराला पडलेलं छिद्र किंवा ऑक्सिजनच्या कमी, म्हणजे कोरोना काळात तर ऑक्सिजनची पातळी आणि ऑक्सिजनची लेवल याच्याशिवाय काही बोललंच जात नसे. त्यामुळे ऑक्सिजनची मानवी जीवनाला किती आवश्यकता आहे याचं एक अत्यंत महत्त्वाचं उदाहरण म्हणजे कोरोनाचा काळ आहे. ते जर बघितलं किंवा आताचं पोल्युशन, म्हणजे आज बघतोय की आज हवा, शुद्ध आणि स्वच्छ हवा घेण्यासाठी लोक बाहेर जात असतात. ही खरं म्हणजे गरज नाही आहे. शहरीकरणामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने झाडांचं जतन करून शहराला सुद्धा चांगल्या पद्धतीने ऑक्सिजनचा पुरवठा होईल अशा पद्धतीची आपण रचना करू शकतो. पण हे थोडंसं आपण कुठेतरी पाठीमागे टाकून आधुनिकीकरणाच्या निमित्ताने, आधुनिकीकरणाच्या कारणाखाली आपण पुढे जात चाललोय की जे मानवी जीवनाला घातक ठरत चाललेलं आहे. देवराईच्या संदर्भामध्ये आपण निश्चितच आपल्याकडून पुन्हा एकदा जाणून घेणार आहोत आणि देवराईच्या या अंतरंगाचं, हे अंतरंग काय आहे हे आपल्याकडून जाणून घेणार आहोत. आजच्या या भागामध्ये इथेच थांबूया. आपण जी काही माहिती दिलीत त्याबद्दल आमच्या संपूर्ण चॅनलतर्फे, आमच्या संपूर्ण कोकणसात परिवारातर्फे, कोकणसात लाईव्ह परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि दर्शकांनो, तुमच्यासाठी निश्चितच सांगेन की ही चर्चा, हा संवाद इथेच थांबलेला नाही आहे. आपण लवकरच दुसऱ्या भागामध्ये प्राध्यापक मोहन बेटावतकर सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत देवराईचे अंतरंग काय आहे, देवराईचं अंतरंग का देवराई महत्त्वाची आहे आणि तिचं संरक्षण, तिचं संवर्धन करण्यासाठी आपण कटिबद्ध का व्हायला पाहिजे. पुन्हा भेटूया दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद.